तर या बघा गरमागरम भात, ही बटाट्याची कापा आणि मेथीची भाजी. तर आता या मी खातलंय. तुम्ही पण नक्की करून बघा. आयन दाखवलेली गोडी डाळ आणि ती कशी झाली ही आमका नक्की कळवा. काय करतलो आज आपण? वरून खोबरा घालून मिरची ओली मिरची घालून. गेल्या वेळी आयन आमच्या गोडी डाळ दाखवली. गोडी डाळ, त्या गोडी डाळ मध्ये आपण वाटण करून दाखवलं, म्हणजे खोबरा वाटून कांदा खोबरा वाटून दाखवलेलं. जरा वेळ लागतं या झटपट होणार ना, ह्यात लगेच होणार. आता आपण समारंभात तसंच करतो ना. समारंभात करतो तशी ही गोडी डाळ करता आज. आता ही तुरीची डाळ घातलंय, 1 चमचा तुरीची डाळ. आणि ही मसूर डाळ अर्धा चमचो, आणि मुगाची डाळ अर्धा चमचो. ही डाळ कमी जास्त झालं तरी चालतं, कमी जास्त झाला तरी चालता, पण जरा चव बरी आता सगळे. ही चव वेगळी, ही वेगळी, तुरीची वेगळी, मुगाची वेगळी आणि मसूरची वेगळी. ती एक चव होऊन व्यवस्थित ही बघ. आता धुवून उकडत ठेवते. आणखी काय काय व्हायचं सांगा डाळीत घालू. आणि काय काय लागतं साहित्य आपल्या? साहित्य ही ओली मिरची, हे टोमॅटो, ओली मिरची हाताला घालणार उकडतं ना, आणि खोबरा सुक्या ह्या वाला कवनलेला, आणखी कोथिंबीर, नंतर कढीपत्ता फोडणीक, आणि हे मग डाळ हे सगळं फोडणीक देत ना तेव्हा घालूया. जिरा मोहरी आणि हिंग, हळद. तर आयन केलेला वाटपाचा वरण बऱ्याच लोकांना आवडलेला, भरपूर लोकांनी बघितल्यानी. तर आता दुसरी एक पद्धत दाखव, म्हणजे अगदी झटपट होणार नाही, चलता बोलता करू शकतात तुम्ही. म्हणजे कसं की आता बरेच व्हिडिओ येतात, पण हे जे पूर्वीचे लोक करायचे ते साधे सोपे, त्याची खरी चव. आपण आता कसं भरपूर काय काय पदार्थ घालतो, मसाले घालतो. तेव्हा कोथिंबीर खाई होती, टोमॅटो खाई होतो, हिंग खाई होतो. मग ती त्या पदार्थाची साधी चव असायची, पण ती लोकांना आता आवडायला लागली. आणि ती चुलीवरची चव होती. आहे आता पूर्वी लोकांना आता तसं सामान मिळतं ना, तसं पूर्वी मिळत नव्हतं. नाही, मिळत नाही होता. तर कधी सणासुदी केवढी डाळ, तेव्हा डाळ पण नाही मिळत होती. म्हणजे आता जे असायचं त्याच्यातच काहीतरी चांगला बनवून खायचं, त्याच्यातच चांगला बनवून खायचा. आता का रोजच सण, तेव्हा सण आता का वाट बघू आम्ही. मग कशा खायला गावतला, उसळ गावतली, डाळ गावतली, बटाट्याची भाजी गावतली, त्याच्यासाठी वाट बघित मुला बाळा सुद्धा. आणि तुम्ही पहिल्यांदा भाजी, म्हणजे आता कसं आपण करतो डाळ भात भाजी आमटी, पहिल्यांदा एकच काहीतरी करायचा, मोकळा व्हायचा. तसा तो कसल्या भाजीची वगैरे आमटी करायचं असतो, म्हणजे भाताबरोबर खाऊ. भाताबरोबर ह्याची भाजी पेरली तर तिची भाजी पातळ, शगलाचं पालो काढून त्याचा तोंडाक भाजी, काही चवळी पेरली किंवा हुडदाची भाजी पावसाच्या दिवसात, त्याची सुकी भाजी तोंडाकला. कांद्याचा पण ह्या करायचंच ना, कुळदाचा सांबारा मोड काढून. तेव्हा काय तरी ह्यात नसा, भाजीत नसा, मग लोणचा पापड, आणखी कुळदाचा सांबारा, उडदाच्या मोडाचा. आणि वांग्याची पण आमटी, म्हणजे भातावर एकच करायचं, वांग्या बटाटे घालून एकच करायचं. तेव्हा टोमॅटो काही होते, मसालो टाकलो. दाखवूया. वांग्या बटाटे भाताबरोबर खाऊ का. मग त्या तोंडाक लावून काय घ्यायचं मग? तेव्हा काय आंब्याची फोड पावत्या दिवसात, आपण ते खारवून आंबे ठेवायचे. आणि गिमाच्या दिवसात काही सुकाट भाजलेला, नाहीतर काय भाजी असली तर गिमवास केला. आणि पूर्वीसारखे डाळी बिळी नाही करायचं, काय नाही. आपल्याकडे दही असल्यावर ताक आपला कढी आणि पिठला हमखासच कुळीत भरपूर पिकवू. मग आता आपण त्याचा दाखवूया वांग्या बटाट्याचा. आता ह्या सांगायच्यात काय काय घालू? हे घाल, डाळ धुवून घेतलं स्वच्छ, टोमॅटो आणखी मिरची टाकू. टोमॅटो तरी किती? एक घेतलो काय? एक टोमॅटो आणि 4 मिरची. हे आता कुकराक लावतो. आता ह्या हळद आणि ह्या घालू खोया ना. हळद काय घालू? हळद घालू ना. हळद मग एवढी घालू, बस अर्धा चमचा. आणि हिंग बस. फोडणीत पण घालू काय घे? होय जरा घालू, नंतर घालू फोडणीत. आपण हिंग कशासाठी घालतो? स्वाद येण्यासाठी. आणि डाळ बाजूक नको, पोट फुगणं किंवा काय असे प्रकार होत नाही. पाणी घालू? घाल पाणी.
आई आणि पूर्वी तुमच्याकडे कुकर नव्हते त्यावेळी मग तू कशी घालायचं सुकं? सरकुला तुकडं ठेव डाळ अशीच होय ना? त्या काबू तू काय ना मिरची टाकली तर नाही तर मग फोडण्यात टाकू मिरची हा, ते हिरवी मिरची नाही तर नुसती डाळ टाकायची आणि उकडं टाकायची. उकळ्यात टाकायची आणि गोडी डाळ करूची असली तर मिरच्या सुकी मिरची टाकू फोडण्यात काय लाल मिरची? लाल मिरची तर का डाळ सांगताय का कधी केली तर धिमा दिवसात मिळणार नाही पावसा दिवसात आम्ही करू ना हा नाहीतर ठेव. होय का पाणी किती घालू कसं काय प्रमाण आहे काय बुतूर? पाणी हा बुतू नाही डाळीमध्ये डाळीचे नको एवढा पण झाला डाळीच्या वरती येऊ खोया. हो एका वरीला हा. हा. ह्या बापरे झाली ना डाळ हा, ही बघा आता डाळ शिजली आहे. शिजली या 2 शिटी करून घेतलो नाही हो 2 शिट्या करून घेतली ही बघा शिजली आहे मस्तपैकी ही बघा तुमचं काढते. आता फोडणीची तयारी करूया ना. हा फोडण्याची तयारी करता होता आता 1 ग्लास पाणी घातलं ना हो 1 ग्लास पाणी घातलं नंतर मग आपल्या वयात घालायचा. बघून घन पातळ हा. आता हे काय लोक आहे डाळ अशी ह्या पण करतात ना, मेटतात ना मिक्सराक पण काय काय जरा पण हे अशीच बरी लागतात. मिक्सराक लावले नाही बरी लागली पिठी ती हा पिठी सारखी लागतात. ही आता थोडीशी अजून शिजतली ना आपण तेली उकळलं. तू चांगली उकळायची कशी मेंटली हा म्हणजे फुटू पोळी डाळ जास्त शिजली तरी पण त्याची चव निघून जातली. आता फोडणी करू घेऊया ना. हा बघतो टोप टापट ठेवलो ना. हा टोप टाकलो आई या चमचावर तेल घातलं ना. हा 1 चमचावर तेल घातलं आणि तूप पण घालू शकतो ना होय, होय. फोडणीसाठी. तूप पण घालतो आपण पण आता तेल घातलं आम्ही हा. हे आता जिरा टाकते हा. हे बघा त्यातलं आणि ही राई टाकते आता हिंग घालतो ना. मुरगुर आणि हिंग घातलं. हा आणि ह्यो कढीपत्तो कढीपत्त्याची 4 पानं. 4 पाना फोडणी चांगली ह्या झाली आता. भाजली आहे. ओतायचं आणि लगेच त्याला झाकण मारून ठेवायचं नाही. लगेच झाक धुसतो दुष्काळ आतमध्ये ह्यो जाऊ खयो डाळी घालू वत पाणी? वत येतो वत थोडासा वत आता या डाळ हे झाली आता ह्या आणि ती पाणी बघ अजून ह्या काय नको पाणी नको कशा घालूया एवढी गणबरी आहे ना. हो. जास्त पातळ बरी. अजून चांगली उकळू खाऊया ना. हो उकाळी का अजून बनवते गॅस जरा आता वाढूया. वाढव आता काय घालायचं मीठ घालायचं तू. मीठ घालते हे बघा हा. हातानं घालते ना त्याच्यामुळं विचारलं तुला मी खैच्या पण एका एकदाच घालते मीठ पण ढवळ बघूया. आता एका उकळलं की झाली ना की. उकळी लोक झाली कोथिंबीर आणि खोबरं घालायचं वरून हो मग झालं. अतिशय झटपट होणारी आई. हो चांगली उकळू दे. चालता बोलता पाहुणे जर इले तर कुकर लावलो अचानक इले कोणतरी. अचानक तर कुकर ह्याचा निवाता गत कांदो की नाही खोबरा किसला कोथिंबीर असली तर कापली चिरली आणि मग घातली होय तर येते का उकळ होऊन दे नाही. चांगली उकळाक होई हा. आणि मग खोबरं आणि कोथिंबीर घालायची नाही उतरून वाढून घ्यायची जेवक ही झाली आपली डाळ. झाली आपली डाळ चला ते का आधी उकळ येऊन दे. चांगलं. पुढे दाखवूया एकदा. झाकण ठेवू का काय ठेवते झाकण मग पटकन येईल ना चमचा गरम होईल. वत्यान जायचं होईच रवा पाया हा. येईल आता पटकन गॅस मोठं आहे ना. हे बघ, उकळ फुटलो का तो? ही बघा आता उखाळता डाळ ही बघा वा डाळी ही बघा छान ते का सुवास सुटलेलो. मग आणि हे आता खोबरा टाकते या बघा चवी खोबरा. पुरता या बघा सुक्या नाही वलाच हा. किसलेलो नारळ आईचं आमच्या अर्ध लक्ष तिकडे सिरियल वर आहे त्याच्यामुळे गोंधळ थावायचं. हा हे बघा ही डाळ भात चपाती लोणचा लोणचा पापड. पापड असा घ्यायचा आणि जेवायचा वा झाली ना ती आई हा, तयार. डाळी हे बघा डाळ तयार झाली बारीक ठेवून थोडा वेळ उकळाने आपण तयार झाली दाखव कमी करते गॅस तर आई आता गोडी डाळ झाली ना आपली तयार. हा गोडी डाळ तयार झाली
आता तुमका पण सांगतंय, ही गोडी डाळ माझ्या नातवाक खूप आवडायची. एका काळी मुंबईत गेलो तर थंय पण आपल्या दुसऱ्या आजीक सांगूक लागलो, माझी आई पांढरी डाळ करता, मस्त म्हाका आवडता म्हणून सांगाक लागलो तो थंय. एवढी ह्याका पण आवडता डाळ. म्हणजे योगेश परब. हा, तो नातू म्हणजे माझो योगेश परब. अशी तुम्ही करून बघा बघा आणि आमका आमका सांगा, नाही तर बघूनच नुसते ठेवू नको.